वेलकम टू माय चॅनल। आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज। तर सगळ्यात अगोदर मसाल्यासाठी मी इथे घेतले 2 मोठ्या आकाराचे कांदे, 2 टेबलस्पून ओलं खोबरं। ओलं खोबरं ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर आपण रोजच्या वापरातलं जे खोबरं आहे त्याचे काप करून अर्धा तास 2 टेबलस्पून खोबरं 2 टेबलस्पून पाण्यामध्ये भिजवत ठेवावं। 2 काजू, 1 टीस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून मगज बी, अर्धा टोमॅटो। आता सगळ्यात अगोदर आपण कांदा परतून घेऊया। तर इथे मी घेतलाय हाफ टीस्पून तेल। आता यात गॅस ऑन करून कांदा घालून घेऊया। तर कांदा परतून घेऊया, याला गोल्डन कलर येऊपर्यंत परतून घेऊया। तर बघा इथे मस्त असा आपला कांदा परतून झालाय। आता हा कांदा, तीळ, 2 काजू, मगज बी, खोबरं, टोमॅटो सगळे एकत्र करून मिक्सरला लावून घेऊया। यात 2 टेबलस्पून पाणी घालून मिक्सरला लावून घेऊया। तर इथे मी कांदा, टोमॅटो, तीळ, काजू, मगज बी आणि खोबरं एकत्र करून याची पेस्ट करून घेतली। तर बघा इथे छान अशी पेस्ट तयार झाली। आता आपण इथे घेणार आहोत फोडणीसाठी 2 टेबलस्पून बटर। तर बटर ऑप्शनल आहे, तुम्ही तेल पण वापरू शकता। माझ्याकडे बटर अवेलेबल होतं म्हणून मी बटर वापरलं। तर आपलं इथे बटर गरम झालं। आता मी यात घालते 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला इलायची, याला परतून घेते। आता यात घालणार आहे 1/4 टीस्पून जिरी मोहरी, 2 चिमूट हिंग, 1/4 टीस्पून हळद। सगळ्या भाज्या वाफवून घेऊया। तर इथे मी घेतलाय अर्धा कप बटाट्याचे काप, 1/4 कप हिरवे वाटाणे ओले, अर्धा कप भेंडीचे काप, अर्धा कप गाजर, अर्धा कप तोंडली, अर्धा कप फ्रेंच बीन्स। हे सगळ्या भाज्या एकत्र करून त्याला 5 मिनिटं वाफवून घेऊया। तर आता आपण एक घालणार आहोत हाफ टीस्पून धनेपूड, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून आलं लसूण पेस्ट आणि हा मसाला। आणि 2 टीस्पून मिरची पावडर। आता सगळे मसाले एकत्र करून घेऊया। आणि परत 5 मिनिटं मंद आचेवर झाकून ठेवूया। इथे आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, 1 कप पाणी, परत एकदा फिरून झाकून ठेवूया। तर बघा इथे
आपलं मस्त असं मिक्स व्हेज तयार आहे. आता यात आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. आजची माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. वेलकम टू माय चॅनल. आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज. तर सगळ्यात अगोदर मसाल्यासाठी मी इथे घेतले 2 मोठ्या आकाराचे कांदे, 2 टेबलस्पून ओलं खोबरं. ओलं खोबरं ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर आपण रोजच्या वापरातलं जे खोबरं आहे त्याचे काप करून अर्धा तास 2 टेबलस्पून खोबरं 2 टेबलस्पून पाण्यामध्ये भिजवत ठेवावं. 2 काजू, 1 टीस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून मगज बी, अर्धा टोमॅटो. आता सगळ्यात अगोदर आपण कांदा परतून घेऊया. तर इथे मी घेतलाय हाफ टीस्पून तेल. आता यात गॅस ऑन करून कांदा घालून घेऊया. तर कांदा परतून घेऊया. याला गोल्डन कलर येऊपर्यंत परतून घेऊया. तर बघा इथे मस्त असा आपला कांदा परतून झालाय. आता हा कांदा, तीळ, 2 काजू, मगजबी, खोबरं, टोमॅटो सगळे एकत्र करून मिक्सरला लावून घेऊया. यात 2 टेबलस्पून पाणी घालून मिक्सरला लावून घेऊया. तर इथे मी कांदा, टोमॅटो, तीळ, काजू, मगजबी आणि खोबरं एकत्र करून याची पेस्ट करून घेतली. तर बघा इथे छान अशी पेस्ट तयार झाली. आता आपण इथे घेणार आहोत फोडणीसाठी 2 टेबलस्पून बटर. तर बटर ऑप्शनल आहे, तुम्ही तेल पण वापरू शकता. माझ्याकडे बटर अवेलेबल होतं म्हणून मी बटर वापरलं. तर आपलं इथे बटर गरम झालं. आता मी यात घालते 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला इलायची, याला परतून घेते. आता यात घालणार आहे 1/4 टीस्पून जिरी मोहरी, 2 चिमूट हिंग, 1/4 टीस्पून हळद. सगळ्या भाज्या वाफवून घेऊया. तर इथे मी घेतलाय अर्धा कप बटाट्याचे काप, 1/4 कप हिरवे वाटाणे ओले, अर्धा कप भेंडीचे काप, अर्धा कप गाजर, अर्धा कप तोंडली, अर्धा कप फ्रेंच बीन्स. हे सगळ्या भाज्या एकत्र करून त्याला 5 मिनिटं वाफवून घेऊया. तर आता आपण एक घालणार आहोत हाफ टीस्पून धनेपूड, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून आलं लसूण पेस्ट आणि हा मसाला. आणि 2 टीस्पून मिरची पावडर. आता सगळे मसाले एकत्र करून घेऊया.
परत 5 मिनिटं मंद आचेवर झाकून ठेवूया. इथे आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, 1 कप पाणी, आणि परत एकदा फिरून झाकून ठेवूया. तर बघा इथे आपलं मस्त असं मिक्स व्हेज तयार आहे. आता यात आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. आजची माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.